सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। Today we study chapter number 9, disaster management means आपत्ती व्यवस्थापन. Can you recall what do you mean by disaster म्हणजे आपत्ती म्हणजे काय and what are the different types of disaster अर्थात आपत्तीचे प्रकार कोणकोणते. Last year we have introduced various natural calamities means disaster. This year we are going to study about earthquake and some other natural calamities. म्हणजे मागील येतेत आपण विविध नैसर्गिक आपत्तीची तोंडओळख किंवा थोडक्यात माहिती घेतलेली आहे. यावर्षी आपण भूकंप आणि इतर काही नैसर्गिक आपत्तीविषयक अभ्यास करणार आहोत. Now we study earthquake means भूकंप. Sudden vibrations on the earth and shaking of the earth surface and ground is called an earthquake. म्हणजेच भूकवचामध्ये अचानक कंपने निर्माण होणे अथवा भूकवच अचानक काही क्षण हादरणे यास आपण भूकंप असे म्हणतो. These cause seismic waves leading to movements of the earth surface like tremors, shaking or it goes up and down. म्हणजेच भूकंपामुळे भूपृष्ठाचा काही भाग मागे पुढे किंवा वर खाली होतो. साहजिकच त्यामुळे भूपृष्ठ हादरते. The shocks and waves formed in the interior of the earth spread on the surface in all directions. म्हणजे भूगर्भात निर्माण होणारे धक्के किंवा लाटा जमिनीच्या आत आणि वरच्या पृष्ठभागावर सर्व दिशेने पसरतात. The central point of earthquake is the point above the epicenter on the earth surface. Strong convulsions or waves at first reach to the epicenter. Therefore, major loss occurs near to that area. भूकंप नाभीच्या अगदी वर म्हणजेच भूपृष्ठावर असलेल्या बिंदूस भूकंपाचा केंद्रबिंदू असे म्हणतात. तीव्र स्वरूपाच्या लाटा किंवा हादरे सर्वप्रथम केंद्रालगत येऊन पोहोचतात. त्यामुळे तेथील हानीचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. शॉक्स ऑकर्ड ड्यू टू एन अर्थक्वेक कॅन बी माइल्ड ऑर इंटेन्सिफाईड मीन्स ॲक्यूट. ऑन द अर्थ माइल्ड अर्थक्वेक्स ऑकर इन अ लार्जर नंबर दॅन द इंटेन्सिफाईड ऑर रनर्स. म्हणजे भूकंपाचे हादरे हे सौम्य किंवा तीव्र अशा दोन्ही स्वरूपाचे असतात. पृथ्वीवर होणाऱ्या विध्वंसक भूकंपापेक्षा सौम्य भूकंपाची संख्या खूपच जास्त असते. एव्हरी डे earthquake are noticed at some or the other places on the earth. According to the observation of National Earthquakes Information Center, every year nearly 12,400 to 14,000 earthquakes occur on the earth. From this, it is noticed that earth is continuously vibrating. म्हणजेच पृथ्वीवर दररोज कुठे ना कुठे भूकंप होतो. नॅशनल अर्थक्वेक इन्फॉर्मेशन सेंटरच्या निरीक्षणानुसार आपल्या पृथ्वीवर दरवर्षी सुमारे 12,400 ते 14,000 भूकंप होतात. यावरून असे लक्षात येते की आपली पृथ्वी ही सतत कमी अधिक प्रमाणामध्ये कंप पावत असते. द मशीन अँड इन्स्ट्रुमेंट विच रेकॉर्ड्स द अर्थक्वेक्स इज कॉल्ड seismograph or seismometer, and the actuations means intensity is measured in Richter scale. This is one of the mathematical measuring unit. म्हणजे भूकंपाची नोंद घेणाऱ्या यंत्रास सेस्मोग्राफ अथवा सेस्मोमीटर असे म्हणतात. तसेच भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी रिस्टर स्केल या एककाचा वापर केला जातो. हे एक गणिती एकक आहे. Effects of earthquake are mentioned below. Study them carefully. भूकंपाच्या परिणामांचे वर्णन पुढे दिलेले आहे. या तक्त्याचा काळजीपूर्वक अभ्यास करा. कॉजेस ऑफ अर्थक्वेक भूकंपाची कारणे. नंबर 1 व्होल्कॅनिक इरप्शन म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक. नंबर 2 स्ट्रेस ऑफ बिग डॅम्स ऑन द अर्थ म्हणजे मोठमोठ्या धरणांचा जमिनीवर पडणारा ताण. मायनिंग मीन्स खाणकाम. नंबर 4 अंडरग्राउंड ॲटॉमिक टेस्ट म्हणजे जमिनीच्या आत घेतल्या जाणाऱ्या अणुचाचण्या. अँड नंबर 5 वॉटर पर्कोलेट्स थ्रू द क्रॅक्स ऑफ द अर्थ म्हणजे भूपृष्ठातून अंतर्गत भागात
झिरपलेले पाणी. ड्यू टू ट्रिमंडस हीट द वॉटर कन्व्हर्ट इनटू स्टीम, म्हणजेच आतील प्रचंड उष्णतेने त्या पाण्याची वाफ होते व द स्टीम फॉर्म्ड ट्राईज टू कम आउट फ्रॉम द लूझन्ड अर्थ सरफेस कॉझिंग अर्थक्वेक्स, म्हणजे ही वाफ कमकुवत पृष्ठभागातून बाहेर येण्याचा प्रयत्न करते तेव्हा भूकंप घडून येतात. नाऊ वी स्टडी इफेक्ट्स ऑफ ॲन अर्थक्वेक, म्हणजे ह्या भूकंपाचे परिणाम. नंबर 1, लॉस ऑफ ह्युमन बीइंग्स, वाईल्ड ॲनिमल्स अँड पेट्स, म्हणजे मनुष्यासह वन्यजीव आणि पाळीव प्राणी यांची जीवितहानी होते. नंबर 2, इकॉनॉमिक्स लॉस ॲट लार्ज स्केल, मीन्स इलेक्ट्रिक पोल्स, पाईपलाईन्स, हाऊसेस, बिल्डिंग्स, रोड्स, रेल्वे ट्रॅक्स आर डेस्ट्रॉईड, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी होते. उदाहरणार्थ विजेचे खांब, पाईपलाईन्स, घरे, इमारती, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. नंबर 3, इकोसिस्टीम डिस्ट्रक्शन्स ड्यू टू द लॉस ऑफ बायोडायव्हर्सिटी, म्हणजे जैवविविधतेचे नुकसान होऊन परिसंस्थासुद्धा धोक्यात येतात. नंबर 4, डायरेक्शन्स ऑफ फ्लो ऑफ रिव्हर्स स्ट्रीम चेंजेस, म्हणजे नदी नाले यांचे प्रवाह बदलतात. नंबर 5, पॉसिबिलिटी ऑफ फायर इन सिटीज इन्क्रीजेस, म्हणजे शहरी भागात आग लागण्याचा धोका निर्माण होतो. नंबर 6, इफ देर इज अर्थक्वेक ॲट द बॉटम ऑफ ओशियन इट मे क्रिएट tsunami waves and thereby large scale destruction of कोस्टल रिजन, म्हणजे समुद्राच्या तळाशी भूकंप झाल्यास सुनामी लाटा निर्माण होऊन किनारपट्टीच्या भागाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता असते. अँड नंबर 7, लेवल ऑफ वॉटर टेबल चेंजेस, म्हणजे भूमिगत जलपातळी वर खाली होते. नाऊ वी स्टडी प्रिकॉशन्स टू बी टेकन ॲट द टाईम ऑफ अर्थक्वेक, म्हणजे भूकंपाच्या वेळी आपण काय दक्षता घेऊ. नंबर 1, इफ यू आर ॲट होम, म्हणजे तुम्ही घरी असाल तर देन डू नॉट गेट स्केअर्ड अँड इन्स्टेड ऑफ रनिंग हिअर अँड देअर स्टँड स्टील ॲट वन प्लेस, आयदर सीट ऑन द फ्लोअर ऑर बिलो द बेड ऑर एनी अदर फर्निचर अँड कव्हर युअर सेल्फ अंटिल द मोमेंट ऑफ अर्थ स्टॉप्स. If there is no table or only other shelter, then sit in any corner of the room and cover your head by folding your hands around it. म्हणजे भूकंपाची जर जाणीव झाली तर न घाबरता किंवा सैरावैरा इकडे तिकडे न पडता आहे त्याच ठिकाणी शांत उभे राहावे किंवा जमिनीवर बसून टेबल, पलंग, कोणत्याही एखाद्या फर्निचरखाली जाऊन स्वतःला झाकून घ्यावे. तसेच जमिनीची हालचाल थांबेपर्यंत तेथेच थांबावे. तुमच्या आसपास जर टेबल किंवा डेस्क नसेल तर घराच्या एखाद्या कोपऱ्यात खाली बसून दोन्ही हात गुडघ्याभोवती घ्यावे व आपला चेहरा झाकून ठेवावा. नंबर 2, इफ यू आर इन द व्हेकल ऑर आउटसाइड द हाऊस, म्हणजे तुम्ही चालत्या वाहनात असाल किंवा घराबाहेर असाल तर देन पार्क युअर व्हेकल ॲट अ सेफ प्लेस अँड सिट इनसाइड इट. डू नॉट वेट नियर ऑर बिलो टॉल बिल्डिंग, ट्रीज ऑर इलेक्ट्रिक पोल, म्हणजे सुरक्षित ठिकाण पाहून लगेच तुमचे वाहन थांबवा आणि तुम्ही देखील वाहनाच्या आतच थांबा. बाहेर येण्याचे टाळा. इमारती, झाडे किंवा विजेच्या ताराजवळ थांबू नका. अवॉइड डुईंग फॉलोइंग थिंग्स ड्युरिंग अर्थक्वेक, म्हणजे भूकंपाच्या वेळी तुम्ही काय करायला नको. नंबर 1, अवॉइड यूजिंग लिफ्ट इन द मल्टीस्टोरी बिल्डिंग, इन्स्टेड यूज स्टेअरकेस, म्हणजे बहुमजली इमारतीमधील लिफ्टचा वापर न करता जिन्याचा वापर करा. नंबर 2, डू नॉट सीट इन डिस्कम्फर्ट फॉर लाँग, डू सम फिजिकल मोमेंट्स, म्हणजे एका जागी अवघडलेल्या स्थितीमध्ये जास्त वेळ बसू नका तर तुमच्या शरीराची थोडीफार हालचाल करत राहा. नंबर 3, आफ्टर द अर्थक्वेक देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ फायर, हेन्स टू अवॉइड इट केअरफुली स्विच ऑफ द मेन इलेक्ट्रिक सप्लाय. डू नॉट यूज कॅन्डल्स, लँटर्न ऑर मॅचबॉक्स, इन्स्टेड यूज टॉर्च ऑर बॅटरी, म्हणजे भूकंपानंतर बऱ्याच वेळा शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची शक्यता असते. हे टाळण्यासाठी घरातील मेन स्विच
दक्षतापूर्वक बंद करा. अशा प्रसंगी मेणबत्त्या, कंदील, काड्यापेटी यांचा वापर करू नका आणि बॅटरी व टॉर्चचा वापर करा. Now we study earthquake resistant means earthquake proof building. The constructions which do not get damaged due to earth movements up to a certain limit are called earthquake resistant building. To construct tall buildings, Indian Standard Institute has made some code of conduct. म्हणजे जमिनीची ठराविक मर्यादेपर्यंत हालचाल झाली तरीही धोका होत नाही अशा बांधकामांना भूकंपरोधक बांधकामे असे म्हणतात. इमारतीच्या बांधकामासाठी भारतीय मानक संस्थेने काही कोड बनवलेले आहेत. बिल्डिंग्स आर कन्स्ट्रक्टेड ॲज पर IS 456 अँड earthquake resistant construction are performed as per IS 1893 criteria for earthquake resistant design of structure and IS 13920 means ductile detailing or reinforced concrete structures subjected to seismic forces means advanced technology is used for earthquake resistance कन्स्ट्रक्शन. म्हणजेच IS 456 प्रमाणे इमारतीचे बांधकाम केले जाते. तसेच भूकंपरोधक बांधकामासाठी IS 1893 म्हणजेच भूकंपरोधक आरेखनांच्या संरचनाचे मानदंड वापरून आणि IS 13920 म्हणजे भूकंप प्रभावाच्या संदर्भात सशक्त कॉन्क्रीट संरचनाचा ताणीय विस्तार केला जातो. म्हणजेच भूकंपरोधक बांधकामात प्रगत तंत्रज्ञान वापरले जाते. टू गेट प्रायर इंटिमेशन अबाउट अर्थक्वेक, मॉडर्न इक्विपमेंट्स लाईक लेसर रेजिंग, व्हेरी लॉंग बेसलाईन, गॉयगर काउंटर, क्रीप मीटर, स्ट्रेन मीटर, टाईड गेज, टिल्ट मीटर, व्हॅल्युमेट्रिक स्ट्रेन गेज एक्सेट्रा आर यूज्ड. म्हणजे भूकंपाची पूर्वसूचना मिळावी यासाठी लेसर रेजिंग, व्हेरी लॉंग बेसलाईन, गायगर काउंटर, क्रीप मीटर, स्ट्रेन मीटर, टाईड गेज, टिल्ट मीटर, व्हॅल्युमेट्रिक स्ट्रेन गेज यासारखी आधुनिक साधने वापरली जातात. नाऊ वी स्टडी फायर मीन्स आग. टाईप्स ऑफ फायर. देर आर 5 टाईप्स ऑफ फायर. नंबर 1 क्लास ए फायर मीन्स सॉलिड सबस्टन्सेस म्हणजे अवर्गीय आग जी की घनरूप पदार्थांना लागते. कॉमनली फ्लॅमेबल मटेरियल्स आर देअर fuel source as like wood, cloths, coal, paper, etc. This fire can be put on with water. म्हणजे सर्वसाधारण ज्वालाग्राही घनपदार्थापासूनची आग जसे की लाकूड, कपडे, कोळसा, कागद इत्यादींना पेटते. थंडावा निर्माण करून ही आग विझवता येऊ शकते. नंबर 2 क्लास बी फायर लिक्विड सबस्टन्सेस. Fires caused due to flammable liquids substances like petrol, oil, varnish, solvents, cooking oil, paints, etc. All these substances are lighter than water. Therefore, fire extinguisher can be used to extinguish fire. म्हणजे ब वर्गीय आग जी की द्रवरूप पदार्थामध्ये निर्माण होते. ज्वालाग्राही द्रवपदार्थापासून लागलेली आग उदाहरणार्थ पेट्रोल, तेल, वार्निश, द्रावके, स्वयंपाकाचे तेल, रंग इत्यादी हे पदार्थ पाण्यापेक्षा हलके असतात म्हणून तेथे फेस येणाऱ्या अग्निशामकामार्फत आग विझवली जाते. नंबर 3 क्लास सी फायर मीन्स गॅसियस सबस्टन्सेस. फायर कॉज्ड ड्यू टू acetylene हाऊसहोल्ड गॅस मीन्स L.P.G. म्हणजे क वर्गीय आग, ॲसिटिलीन घरगुती गॅस किंवा LPG गॅस इत्यादी ज्वलनशील गॅसमधून लागणारी आग. नंबर 4 क्लास डी फायर केमिकल सबस्टन्सेस. फायर्स कॉज्ड ड्यू टू combustible metals like potassium, sodium and calcium which react with water or normal room temperature. Magnesium, aluminum and zinc react with water at high temperature. When both these groups combine with water, it explodes. म्हणजे ड वर्गीय आग म्हणजेच रासायनिक पदार्थापासून निर्माण होणारी आग, ज्वलनशील धातूपासून लागलेली आग यामध्ये पोटॅशियम, सोडियम व कॅल्शियम
हे सामान्य तापमानात पाण्याबरोबर क्रिया घडवून आणतात. तसेच मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम व झिंक हे उच्च तापमानात पाण्याबरोबर क्रिया करतात. दोन्ही गट जेव्हा पाण्यापाशी संयोग पावतात तेव्हा भडका उडतो. नंबर 5, क्लास ई फायर मीन्स इलेक्ट्रिकल. A fire caused due to electrical components in class E fire. To extinguish such fire, power is cut off and non-conductive fire extinguisher like carbon dioxide are used. म्हणजे ई वर्गीय आग यामध्ये इलेक्ट्रिकल सामान, फिटिंग इत्यादी साधनामुळे लागलेली आग कार्बन डायऑक्साईडसारख्या आग प्रतिबंधकाच्या साहाय्याने विझवली जाते. नाव वी स्टडी मेथड्स ऑफ फायर एक्सटेन्शन म्हणजे आग विझवण्याच्या पद्धती. देर आर 3 मेन मेथड्स टू स्टॉप द स्प्रेड्स ऑफ फायर और टू कंट्रोल द फायर. नंबर 1, कूल आउट मीन्स यूज ऑफ वॉटर म्हणजे पाणी वापरून थंडावा निर्माण करणे. टू एक्सटिंग्विश फायर वॉटर इज मोस्ट कॉमन अँड इफेक्टिव्ह सोल्युशन विच इज इझिली अवेलेबल एव्हरीवेअर. इफ यू स्प्रे वॉटर ऑन द फायर or around the fire, it creates cooling effect and helps to control the fire. Number 2, suppress the fire means आगीची कोंडी करणे. To control the fire which is caused due to electricity or oils, sand or soil can be used. If we spread a froth-like substances on the fire, it cuts off the contact between air and fire. This method is more useful to extinguish the fire spread due to oil. म्हणजेच आग विझवण्यासाठी विशेषतः तेलामुळे किंवा विजेमुळे भडकलेली आग विझवण्यासाठी वाळू किंवा मातीचा चांगला वापर करता येतो. फेसासारखा पदार्थ आगीवर फेकल्यास त्याचा उपयोगही पांघरून घातल्यासारखा होतो. ही आग विझवण्याची पद्धत तेलामुळे लागलेल्या आगीवर फारच परिणामकारक ठरते. 3, कीप अवे फ्लॅमेबल सबस्टन्सेस म्हणजे ज्वलनशील पदार्थ जागेहून हलवणे. इन दिस मेथड ऑल फ्लेमेबल सबस्टन्सेस आर केप्ट अवे फ्रॉम द फायर. एनी वुडन आर्टिकल और फ्लेमेबल सबस्टन्सेस मस्ट बी केप्ट अवे सो दॅट नो सोर्स इज लेफ्ट फॉर द फायर टू स्प्रेड. स्टर अप पंप इज द बेस्ट डिव्हाइस टू पुट अप स्मॉल फायर्स. इट स्प्रेज वॉटर इन ऑल डायरेक्शन्स अराउंड द फायर. म्हणजे या पद्धतीमध्ये प्रत्यक्ष ज्वलनशील पदार्थ बाजूस उचलून ठेवायचे असतात. लाकडी सामान किंवा इतर पेट घेणाऱ्या वस्तू आगीपासून दूर केल्यास आगीचे भक्ष्य नाहीसे होते. नुकतीच लागलेली आग विझवण्यासाठी स्ट्रीप पंप हे सर्वात उत्तम साधन आहे. या पंपातून आगीवर सर्व बाजूने पाण्याचा मारा करून आग विझवता येऊ शकते. Precautions and safety measures against fire. Number 1, develop the habit of switching off the gas regulator when not in use, especially during night. Switch off the electrical appliances when you are going out of the house. म्हणजे गॅसचा रेग्युलेटर वापरात नसेल त्यावेळी किंवा रात्री झोपताना व बाहेरगावी जाताना बंद करण्याची दक्षता घ्यावी. घराबाहेर पडताना विजेवर चालणारी उपकरणेसुद्धा बंद ठेवायची सवय लावून घ्यावी. नंबर 2, टू मेक ऑदर्स अलर्ट अँड कॉल देम फॉर हेल्प. शाऊट लाऊडली म्हणजे आग आग असे जर आपण जोराने ओरडले तर इतरांना सावधानताही करता येते आणि त्यासोबत इतरांना मदतीलासुद्धा बोलावता येते. नंबर 3, कॉल फायर ब्रिगेड म्हणजे अग्निशामक दलाला तात्काळ फोन करून बोलून घ्यावे. अँड नंबर 4, प्रोव्हाइड इन्फॉर्मेशन हाऊ टू यूज फायर एक्सटिंग्विशर म्हणजे अग्निशामक टाक्या कशा वापरायच्या याची माहितीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. अँड लास्ट, फर्स्ट एड. लेट द पेशंट सीट अँड स्लीप इन अ कम्फर्टेबल पोझिशन अँड कॉल द डॉक्टर इमिजिएटली म्हणजे रुग्णाला आरामदायी वाटेल अशा रीतीने बसवा किंवा झोपवा आणि तात्काळ डॉक्टरांची मदत घ्या. नाऊ वी स्टडी लँडस्लाइड्स और रिफ्ट कोलॅप्स म्हणजे दरड कोसळणे किंवा भूस्खलन होणे. नॅचरल क्रॅक्स अँड फीचर्स प्रेझेंट इन हार्ड रॉक्स कॉज देअर ब्रेकिंग. एस्पेशली ॲट द टाइम ऑफ हेवी रेन्स, water entering these cracks cause weathering of these rocks. Weight increases
these rocks slide on the slopy region and settle at the lower side. This is called as collapse of rift. म्हणजे कठीण पाषाणाला नैसर्गिकरित्या अस्तित्वात असलेल्या भेगा व फटी मोठ्या खडकांचे तुकडे होण्यास कारणीभूत असतात. विशेषतः अतिवृष्टीच्या कालावधीमध्ये खडकातील भेगा किंवा फटीमध्ये पाणी शिरून खडकाची झीज होत राहते आणि वजन वाढते. अशा प्रकारचे खडक उतार असलेल्या प्रदेशात घसरत जाऊन खालील बाजूस स्थिरावतात. यालाच दरड कोसळणे असे म्हणतात. कॉजेस ऑफ लँडस्लाईड. नंबर 1. आफ्टर इफेक्ट्स ऑफ नॅचरल डिझास्टर्स लाईक अर्थक्वेक, सुनामी, हेवी रेन्स, स्टॉर्म्स, फ्लड्स कॉजेस लँडस्लाईड. म्हणजे भूकंप, सुनामी, अतिवृष्टी, वादळे, महापूर वगैरे मोठ्या नैसर्गिक आपत्तीनंतरचे परिणाम म्हणून दरडी कोसळण्यासारखे प्रकार घडतात. नंबर 2. अनलिमिटेड कटिंग ऑफ ट्रीज कॉजेस सॉईल इरोजन. म्हणजेच बेसुमार वृक्षतोडीमुळे सुद्धा जमिनीची धूप होऊन दरड कोसळण्याचे प्रकार घडतात. नंबर 3. व्हाईल बिल्डिंग रोड्स इन माउंटन्स देर इज अ लॉट ऑफ डिंगिंग दॅट मेक्स द माउंटन वीक. म्हणजे डोंगराळ घाटात रस्ते बांधण्यासाठी खोदकाम केल्याने डोंगर कमकुवत होतात आणि त्यांच्या कडेचे दगड किंवा खडक कोसळतात. इफेक्ट्स ऑफ लँडस्लाईड म्हणजे दरड कोसळण्याचे परिणाम. नंबर 1. रिव्हर्स गेट फ्लडेड अंडर चेंज देअर पाथ्स. म्हणजे नद्यांना अचानक पूर येतात आणि नद्यांचे मार्ग बदलतात. नंबर 2. डिस्प्लेसमेंट ऑफ वॉटरफॉल्स फॉर्मेशन ऑफ आर्टिफिशियल वॉटर रिझर्वायर. म्हणजे धबधब्याचे स्थानांतरण होते किंवा कृत्रिम जलाशय निर्माण होतात. नंबर 3. देर इज अ लाईव्ह अँड फायनान्शियल लॉस ऑन अ लार्ज स्केल ॲज ट्रीज, बिल्डिंग्स, रॉक्स ऑन सप्लाय एरिया कोलॅप्स ऑन लो लेईंग लँड. म्हणजे दरड कोसळल्याने पायथ्यालगतचे वृक्ष उन्मळून पडतात, उतारावर झालेली बांधकामे कोसळून पडतात. हे सर्व दगडमातीचे ढिगारे वृक्ष खाली सपाट क्षेत्रामध्ये येऊन पडतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जीवित आणि वित्तहानी होऊ शकते. नंबर 4. लँडस्लाईड अफेक्ट्स द ट्रॅफिक. अँड नंबर 5. लँडस्लाईड destroys plant life on it. Make a list and discuss. In Maharashtra, where do the traffic jams occur due to landslides? Make a list of such places. Why do the landslide occurs at those places only? Discuss in the classroom and suggest preventive measures. Now we study disaster relief planning म्हणजेच आपत्ती निवारण किंवा नियोजनाचा आराखडा. If the plan is prepared, it will help any disaster relief in the school. For the prepare a chart given as below. म्हणजे शाळेच्या आपत्ती निवारणासंदर्भात नियोजन आराखड्याची आपत्तीप्रसंगी मदतकार्य पोहोचवण्यास मदत होते. त्यासाठी त्यात खालील गोष्टींची नोंद असणे आवश्यक आहे. खाली एक नमुना तक्ता दिला आहे, त्याप्रमाणे तुम्ही एक आराखडा तयार करा. नाउ वी स्टडी इन दिस चार्ट मेन पॉईंट्स and the things to be noted. Number 1. Primary information of the school म्हणजे शाळेची प्राथमिक माहिती as like name and address of the school, name and residential address of the headmaster with contact number, names and contact numbers of school management members, total number of staff. Number 2. School disaster management committee म्हणजे शाळा आपत्ती व्यवस्थापन समिती. In this included things as like fire extinguisher, awareness, instructions, traffic management, communication committee, etc. Number 4. Detailed information about school building म्हणजे इमारतीची संपूर्ण माहिती. Total number of rooms, number of classrooms, classes, types of roof means wooden, cement, sheets, etc. Age of the building and building year. Number 4. Information about school ground. In this type of the playground, prayer space, kho-kho, kabaddi and other grounds, etc. Distance of the ground from main road. Next, daily routine of the school म्हणजे शाळेची दिनचर्या.
time to start school breaks and time to leave the school, daily activities taking place in the school. Next, पॉसिबल हजार्ड्स इन द स्कूल म्हणजे शाळेतील संभाव्य धोके कोणते आहेत. नेम अँड टाईप मीन्स नॉर्मल, मीडियम, ॲक्यूट ऑफ द डेंजर अँड डिस्ट्रक्शन्स इन द पास्ट अँड करंट प्लॅनिंग. नेक्स्ट, डिझास्टर मॅनेजमेंट मॅप ऑफ द स्कूल म्हणजे शाळेचं आपत्ती व्यवस्थापन नकाशा. इन दिस द मॅप मस्ट हॅव फॉलोइंग कंटेंट्स: ऑल बिल्डिंग्स ऑफ द स्कूल, देअर स्ट्रक्चर, grounds, entrance, place of probable dangers in the school, safe place at the time of disaster, nearest road. This map must be at the entrance of the school and all students must be given detailed knowledge about it. Last, mock drill in the school म्हणजेच शाळेमध्ये रंगीत तालीम. Every month a mock drill must be conducted in the school. It should include possible hazards and the measures taken against them. The date, time, number of students and shortfalls must be noted down. Works of the institutes. The Government of India, in collaboration with Indian Mountaineering Institute and International Center for Integrated Mountain Development, has launched a program to forecast the landslides and its effects. म्हणजे भूस्खलनाच्या संभाव्य परिणामांचा सुनियोजित अंदाज घेण्यासाठी भारत सरकारने इंडियन माउंटनिअरिंग इन्स्टिट्यूट व इंटरनॅशनल सेंटर फॉर इंटिग्रेटेड माउंटन डेव्हलपमेंट या संस्थांशी अनुसंधान करून कार्यक्रम सुरू केला आहे. इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी व वर्ल्ड जिओलॉजिकल कोरम या संस्थांची मदत घेतली जाते. दिस वर्क वी कॅन टेक अ हेल्प इन्स्टिट्यूट ऑफ जिओलॉजी अँड वर्ल्ड जिओलॉजिकल फोरम आल्सो हेल्प फॉर दिस फोरकास्ट.